हिंदीमध्ये बथुआ, मराठीमध्ये चंदन बटवा, त्याच्यानंतर चाकवत, रानभाजी अशी वेगळी वेगळी नावं. अतिशय पौष्टिक, विटॅमिन ए आणि कॅल्शियमने भरपूर अशी, आयर्नने भरपूर अशी, बद्धकोष्ठता, पोटासाठी अतिशय उत्तम. अंगात उष्णता वाढली असेल तर ही भाजी अतिशय उत्तम, जंगलात मिळणारी. ह्याच्या बिया पण आता हल्ली मिळतात म्हणजे शेती करण्यासाठी, कारण भरपूर प्रमाणात हिची मागणी आहे. बाजारात आत्ता थंडीमध्ये नॉर्मली ही भाजी येते, भरपूर प्रमाणात मिळते. वेगवेगळ्या प्रकारात रस्सा भाजी, सुकी भाजी, पराठे, दही भाजी, ताकभाजी अशी ह्याचे रेसिपी आहेत, बनवल्या जातात. सुकी भाजी मी ऑलरेडी दाखवली होती. तर ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे आणि तूर डाळ 2 चमचे मी उकडून घेतली आहे. तुम्ही त्याच्यात पण उकडली धुवून तरी चालेल, पण मी थोडी तूर डाळ अगोदर उकडून घेतली आहे. भाजी चिरून त्याच्यामध्ये छान ती शिजवून घेणार आहे अगदी मऊ होईपर्यंत. मग ती रस्सा भाजी मी बनवते. सुकी भाजीचा व्हिडिओ मी ऑलरेडी एक टाकलेला आहे. चंदन बटवा भाजी म्हणजे ती चंदनासारखी थंड असल्यामुळे, बटवा म्हणजे खूप औषधी गुणधर्म, बटव्यामध्ये औषधाचा बटवा म्हणतात, तसं याच्यात खूप औषधी गुणधर्म असल्यामुळे कदाचित ह्या भाजीला चंदन बटवा असं मराठीमध्ये म्हटलं जातं, चाकवतेही म्हणतात. आता छान तो शिजली भाजी की त्याला आपण फोडणी देणार आहोत. फोडणीमध्ये काही नाही, सिंपल साधी फोडणी, पण ही भाजी ना इतकी चवीला अप्रतिम लागते ना, पालकसारखी, पातळ पालक वगैरे असतो, थोडी चवीला वेगळी. थंड आहे प्रवृत्तीची, त्यामुळे गरमीत उष्णतेत वगैरे थंडीत ही भाजी येते, पण गरमीतही मिळते. आणि खूप महाग सुरुवातीला येते तेव्हा भयंकर महाग असते, म्हणजे अगदी छोटी जुडी 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये अशी असते. तेलामध्ये राई जिरं फोडणीला, आलं लसूण पेस्ट फोडणीमध्ये घालणार आहोत आपण. छान परतून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या तेलामध्ये, ते सगळं कच्चेपणा त्याचा काढून टाकायचा. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरून लाल गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ आपण ॲड करणार आहोत. हळद पाव चमचा. फोडणीमध्येच छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा चांगला येतो. मालवणी मसाला अख्खा 1 चमचा घातला आहे. हिरव्या मिरच्या ऑलरेडी मी फोडणीत घातल्या आहेत, आणि तिखटाचं प्रमाण कसं कमी जास्त हवं त्याप्रमाणे तुम्ही मसाले वापरा. आणि थोडा पाव चमचा हिंग घातला आहे. आणि नंतरची आपण सोरकुलात मी भाजी खरं उकडवून घेतली होती, थोड्या प्रमाणात करायची होती आणि त्याच्यासाठी, पण फोडणी देताना तिला परतायला सोरकुलात मला जमणार नाही, म्हणून वेगळी मी कढईमध्ये छान खमंग अशी फोडणी करून घेतली. जेवढी खमंग फोडणी कराल तेवढी भाजीची चव अप्रतिम. आणि आपली भाजी एक झाकण ठेवून एक 3-4 मिनटं वाफ काढून घ्यायची. भाजी तयार आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, राईसबरोबर खाण्यासाठी. आता घट्ट पातळ किती हवी त्याप्रमाणे तुम्ही तिला थोडंसं अजून गॅस आटवू शकता. मला एवढी पातळ हवी होती आणि ती मस्तपैकी आपली तयार झाली आहे. ह्याला मिक्सरला लावून वगैरे काही करायची गरज नाही, ती छानपैकी शिजते.